त्यांना टेस्ट करून कशी झाली आहे ती। तर मित्रांनो बघा, ही खीर दिसायला बघा केवढी भारी वाटते। याच्यामध्ये बघा काजू आहे, मनुके आहे, पिस्ता आहे, यांची पावडर केलेली आणि असं खमखमीत असा ना वास सुटलेला आहे। खरंच पूर्ण घरभर वास सुटलेला आहे। तुम्ही पण बनवा आणि कशी झाली ते आम्हाला सांगा जरा। तर आता मी टेस्ट करून बघणार आहे। तर ना खीर ना गरम आहे जरा। खीर एकदम भारी झालेली आहे, एकदम टेस्टी झालेली आहे, लाजवाब। तर मित्रांनो तुम्ही पण खायला या, खीर एकदम गोड झालेली आहे। खरं सांगतो तुम्हालाही खूप आवडेल, तुम्ही पण एकदा बनवून बघा। मालवणी पद्धतीमध्ये कशी तांदळाची खीर बनवली जाते ती। एकदम भारी झालेली खीर, खरं सांगतो।